हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू आवर चॅनल. फ्रेंड्स, आज आपण पाहणार आहोत पोटगी, भरण पोषण, मेंटेनन्सची व्यवस्था कशी करायची. घटस्फोट देणारे न्यायालय पतीने पत्नीला किती पोटगी द्यावी याचा आदेश देईल. कलम 125 CRPC पोटगी मीन्स मेंटेनन्स. कलम 125 प्रमाणे जर एखादा पती स्वतःची ऐपत असूनही बायकोस पोसण्याची जबाबदारी नाकारत असेल किंवा तिला अन्न वस्त्र देण्याबाबत हयगय करत असेल तर अशा पतीकडून पोटगी मागता येते. या कलमाखाली आता 1500 रुपयांची धर्म मर्यादा कायद्याने घातली आहे. कलम 125 ही फौजदारी कायद्यातील तरतूद आहे. हा कायदा सर्व भारतीयांना लागू आहे. पोटगी किती आणि कोणत्या हिशोबाने दिली जाते पाहूया. स्त्री आपल्या गरजा स्वतः पूर्ण करण्यास असमर्थ असल्यास पुरुषाचा पगार किंवा जमीन जुमला किती आहे, स्त्रीच्या गरजा काय आहेत हे सर्व पाहिले जाते. ही पोटगी कधीपर्यंत मिळते? पोटगी घेणारी व्यक्ती जिवंत असेपर्यंत आणि दुसरा विवाह करेपर्यंत. सो फ्रेंड्स, थँक यू.